नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। सावंतवाडी तालुक्यातील 14 गावांच्या वीज समस्यांचा पाडाच वाचला। मातोंड गावाला नळ पाणी पुरवठा करणारी विहीर कोसळली, लाखोंचं नुकसान। आणि पालकमंत्र्यांच्या वाढदिवसाचं जोरदार सेलिब्रेशन। आता पाहूया सविस्तर बातम्या। वेंगुर्ले तालुक्यातील मातोंड ग्रामपंचायतच्या मालकीची असलेली सुमारे 29 वर्ष जुनी पेंडूर गावातील 7 वांगणी येथील नळपाणी पुरवठा योजनेची विहीर पावसामुळे कोसळून विहीरसहित पंप, पाईप व इतर साहित्य मिळून मातोंड ग्रामपंचायतचं सुमारे 40 लाखांचं नुकसान झालं आहे। मातोंड गावातील सुमारे 180 व पेंडूर गावातील 7 वांगणी भागातील सुमारे 80 कुटुंबांना पाणी पुरवठा करणारी ही विहीर होती। मातोंड व पेंडूर या 2 गावांचं विभाजन होण्याच्या अगोदर 1995 रोजी जीवन प्राधिकरण योजनेअंतर्गत ही मातोंड 7 वांगणी नळपाणी पुरवठा योजना मंजूर होऊन 1996 साली या विहिरीचं काम पूर्ण झालं होतं। त्यानंतर पेंडूर व मातोंड गावाचे विभाजन झाल्यानंतर सुद्धा या योजनेचे पाणी मातोंड, सावंतवाडा, मधलावाडा, गावठणवाडी तसंच पेंडूर गावातील 7 वांगणी, निवळेवाडी येथील घरांना सुरू होता। दरम्यान रविवार 22 जून रोजी सकाळी पावसामुळे ही विहीर कोसळली। त्यामुळे विहिरीसहित पंप, जीआय पाईप, आय बीम, लोखंडी जाळी, रिटर्निंग वॉल, गेट वॉल असं मिळून सुमारे 40 लाखांचं नुकसान झालंय। दरम्यान या घटनेची माहिती मिळताच मातोंड सरपंच मयुरी वडाचे पाटकर, उपसरपंच आनंद परब, पंचायत अधिकारी प्रल्हाद इंगळे, ग्रामपंचायत सदस्य राहुल प्रभू, दीपेश परब, सुजाता सावंत, माजी उपसरपंच सुभाष सावंत, पेंडूर ग्रामपंचायत सदस्य निलेश वैद्य यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली। तर आज ग्रामीण पाणी पुरवठा उपअभियंता प्रफुल्ल कुमार शिंदे यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला। दरम्यान ही विहीर कोसळल्यानं पेंडूर, 7 वांगणी व मातोंड येथील काही घरांना पाणी पुरवठा बंद राहिल्याने त्रास सहन करावा लागणार आहे। मात्र लवकरच मातोंड व पेंडूर दोन्ही ग्रामपंचायत व ग्रामस्थांची एकत्रित बैठक लावून यावरती तोडगा काढण्यात येणार असल्याचं सरपंच मयुरी वडाचे पाटकर यांनी सांगितलंय। मत्स्योद्योग व बंदर विकास मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणेंचा वाढदिवस वैभववाडीत विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला। त्यांना दीर्घायुष्य मिळावं यासाठी मंदिरातून अभिषेक करण्यात आला। मंत्री नितेश राणे यांचा वाढदिवस सिंधुदुर्ग जिल्ह्यात विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा केला गेला। वैभववाडी तालुक्यात या निमित्तानं विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते। माजी नगराध्यक्षा नेहा माहिणकर यांच्या माध्यमातून तालुक्यातील नागरिकांची मोफत नेत्र तपासणी करण्यात आली। तसंच आवश्यकता असलेल्या रुग्णांना मोफत चष्मा वाटप करण्यात आला। नगरपंचायतीच्या नगरसेवक व ठेकेदार संघटनेकडून शहरातील दत्त मंदिरात अभिषेक करण्यात आला। मंत्री राणेंना निरोगी दीर्घायुष्य मिळावं यासाठी साकडं घालण्यात आलं। तसंच अर्जुनराव राणे विद्यालयात जिल्हा परिषदेचे माजी बांधकाम सभापती जयेंद्रराव राणे यांच्या माध्यमातून वृक्षारोपण करण्यात आलं। या कार्यक्रमांना तालुक्यातील भाजपचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते। राज्याचे मत्स्य व बंदर विकास मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांचा 43वा वाढदिवस ओम गणेश निवासस्थानी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला। पाहूयात।
उत्स्फूर्त पद्धतीने प्रयोग करणारे माझे सगळे सहकारी, उपस्थित असलेले सर्व बंधू भगिनींनो आणि माझे सर्व तरुण मित्र, आज माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज एक आगळंवेगळं वातावरण आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एक रत्नागिरीपर्यंत अनुभवायला आपल्याला मिळालेला आहे। तसं दरवर्षी गेली 10 वर्ष माझा वाढदिवस माझे सगळे सहकारी त्या जोमाने आणि त्या उत्साहाने दरवर्षी मोठ्या प्रमाणामध्ये साजरा करतात। पण या वर्षीचा वाढदिवस थोडा वेगळा होता, कारण का परत एकदा जिल्ह्याच्या राजकारणाचा केंद्रबिंदू कणकवली झालेला आहे आणि त्यामुळे एक वेगळं वातावरण आज पाहायला मिळालेलं आहे। शेवटी राजकारणाच्या पलीकडे सन्मान्य राणे साहेबांनी जोडलेली ही सगळी नाती आणि सगळे संवाद आणि आम्ही त्यांच्या विचारांवर काम करणारे चालणारे सगळेच कार्यकर्ते, आम्ही त्यांचे पुत्र म्हणून नेहमी आम्ही अशावरच विचार करतो की माझ्या राजकीय सामाजिक प्रवासामध्ये कुठली नवीन नाती संबंधी अगर मी जोडू शकलो असलो किंवा नसलो, पण तरीही राणे साहेबांनी जोडलेले नाते आणि संबंध हे टिकवण्याचं काम हे माझं परम कर्तव्य स्वीकारून मी आतापर्यंत काम करत आलेलो आहे। आज महाराष्ट्रामध्ये जवळपास 150 दिवसापेक्षाही जास्त या सरकारला झालेले आहे आणि तुम्ही निवडून दिलेला आमदार तुमच्या सगळ्यांचा सहकारी ज्या 2 मंत्रिपदाची जबाबदारी स्वीकारून काम करतोय ते पहिल्या 100 दिवसामध्ये पहिल्या 5 सावंतवाडी तालुक्यातील 14 गावांच्या वीज समस्यांचा पाडा अधीक्षक अभियंता श्री राग यांच्या समोर उबाटा शिवसेना विधानसभा प्रमुख ठाकरे गट यांसह शिष्टमंडळाने मांडला। नंतर सकाळी आमच्याकडे बायका उठणार, कपडे धुणार, हे सकाळच्या 10च्या अगोदर, कारण 10च्या नंतर ती शेतात असतात। म्हणजे आमचे वापरकर्ते आहे साहेब 6 ते 9 म्हणजे 100% हे सांगतात ते बरोबर आहे, हे सांगतात ते बरोबर आहे। 1232 बिल आहे ना, हो एक त्याला 12,000 बिल आलं तर पगार 9,000। आराखडा तयार झाला, त्याच्यावर आजही तुमचं तेच डिपार्टमेंट काम करतं। पुढच्या 10 वर्षाचा, पुढच्या 5 वर्षाचा किंवा पुढच्या वर्षी काय येणार अडचणी, 2 मिनिटं रे, एक मिनिट, पुढच्या वर्षी काय अडचणी येणार त्याच्यावर ह्या वर्षी काम केलं पाहिजे। हे तुमच्याकडून आज डिपार्टमेंटली होत नाही, त्या गोष्टीवर काम चालू करा। बघा तुम्ही अधिकारी साहेब आहात। सावंतवाडीत वैश्य भवन इथं वैश्य समाजातील 10वी 12वी तसेच पदवी प्राप्त गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला। मान्यवरांच्या हस्ते गुणवंतांचा गौरव झाला। सावंतवाडी वैश्य भवन इथं वैश्य समाजातील 10वी 12वी तसेच पदवी प्राप्त गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला। वैश्य समाज सावंतवाडीच्या वतीनं आयोजित कार्यक्रमात मान्यवरांच्या हस्ते गुणवंतांचा गौरव करण्यात आला। यावेळी व्यासपीठावर राज्याचे उपसचिव आणि सहमुख्य निवडणूक अधिकारी मनोहर पारकर, माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट दिलीप नार्वेकर, वेंगुर्ला माजी नगराध्यक्ष सुनील डुबळे, वैश्य समाज अध्यक्ष रमेश बोंद्रे, उपाध्यक्ष पुष्पलता कोडगावकर, अशोक नाईक उपस्थित होते। कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान माजी नगराध्यक्ष दिलीप नार्वेकर यांनी भूषवलं होतं। यावेळी बाळासाहेब बोर्डेकर, रवींद्र स्वार, नरेंद्र मसूरकर, ॲडव्होकेट गोविंद बांदेकर, गीतेश पोकळे, समीर वंजारी, अरुण भिसे, साक्षी वंजारी, दीपक म्हापसेकर, संतोष गावस, आबा केसरकर, अनिल भिसे, सचिन वंजारी, पोकळे, नार्वेकर आदी उपस्थित होते। कार्यक्रमाचं प्रास्ताविक रमेश बोंद्रे यांनी केलं। सूत्रसंचालन संजय म्हापसेकर, तर आभार बाळासाहेब बोर्डेकर यांनी मानले।
बांदा मार्ग डेगवे इथं फणसाचं झाड पडून वाहतूक काही काळ ठप्प झाली। स्थानिक ग्रामस्थ आणि एसटीच्या चालक वाहकांनी हे झाड बाजूला करत वाहतूक सुरळीत केली। राणे म्हणजे ग्रँड भव्य दिव्य हीच प्रचिती आली मत्स्य व्यवसाय आणि बंदरे विकास मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांच्या वाढदिवसाला। कणकवलीत त्यांच्या वाढदिवसाचं भव्य दिव्य आयोजन करण्यात आलं होतं। वाढदिवसाच्या स्थळी एंट्री झाली तीच मुळी ग्रँड पद्धतीनं तुतारी वाजवत त्यांचं स्वागत झालं, तर 43 किलोचा केक खास तयार करण्यात आला। पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत दणक्यात वाढदिवस साजरा करण्यात आला। राज्याचे मत्स्य आणि बंदर विकास मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांच्या वाढदिवसानिमित्त उपजिल्हा रुग्णालय सावंतवाडी इथं रुग्णांना फळवाटप करण्यात आली, तसेच विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले। सावंतवाडी तालुका भाजपच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला। पालकमंत्री नितेश राणे यांच्या वाढदिवसानिमित्त उपजिल्हा रुग्णालयात फळवाटप करण्यात आली, तसेच विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले। त्यावेळी भाजपचे जिल्हा चिटणीस, जिल्हा बँक संचालक महेश सारंग, डॉक्टर सावंत, जिल्हा बँक संचालक रवींद्र मडगावकर, शहराध्यक्ष सुधीर आडिवरेकर, पंकज पेडणेकर, तालुका मंडल अध्यक्ष संतोष राऊळ, माजी नगरसेवक राजू बेग, मनोज नाईक, आनंद नेवगी, दीपाली भालेकर, प्राजक्ता केळुसकर, ॲडव्होकेट संजू शिरोडकर, दिलीप भालेकर, चंद्रकांत कदम, गणेश प्रसाद पेडणेकर, सुकन्या टोपले, मेघना साळगावकर आदींसह भाजपचे पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते। मला वाटतं 2 वर्षापूर्वी SR मधनं हे काम मंजूर झालं आहे। 2 वर्षापूर्वीचं मंजूर झालेलं काम आहे, म्हणजे अगोदरच्या ग्रामपंचायत काळामध्ये मंजुरी आहे आणि त्याच्यानंतर हे काम केलं आहे। लाखो रुपये खर्च घालून हे काम केलं आहे। निश्चित तुम्हाला मी सांगू शकत नाही आकडा, पण लाखो रुपये खर्च झालेला आहे आणि वास्तविक हे काम बघा, मागे मी बातमी केलेली, आपणच पत्रकार बंधूंनी बातमी केलेली, हे सगळं वाहून गेलेलं। त्याच्यानंतर बातमी केल्यानंतर तो आवाज उठल्यानंतर ह्या लोकांनी हे थूक लावण्याचं काम केलेलं आहे। हे बघा, आपण बघू शकता हे काम आमच्या गावात जिल्हा परिषद सदस्य, माजी जिल्हा परिषद सदस्य, सभापती होऊन गेलेले, पंचायत समिती सदस्य, आता जे सरपंच, ह्या लोकांनी वास्तविक हे बघायला पाहिजे होतं, पण का बघितलं नाही, कशासाठी हे मला माहीत नाही।
कारण ह्याच्यावर हा कठडा पाहिजे होता, जसा की इकडे बाजूला केलाय, जिकडे नको तिकडे केला, इकडे अपघात होऊ शकतो तिथे तो कठडा पाहिजे होता. तो कठडा न करता हे रेलिंग केलंय. हे रेलिंगची कंडिशन ही आहे, हे तुम्ही बघत असाल. आता तुम्ही बघा, इकडनं बघितलात तर हे बसलेलं आहे, हे पाणी इथे फिरतंय, हे पाणी इथे मुरतंय, हे पाणी इथे मुरतंय. तर ह्या कॉन्ट्रॅक्टरना किंवा सार्वजनिक बांधकाम ह्याच्यावर देखरेख का नाही करत आहे आणि त्यांना जाब का विचारला जात नाही, हा मोठा प्रश्न पडतोय आम्हाला. सर्वसामान्य जनतेचे पैसे असे उधळू लागत आहेत आणि त्याच्यावर कोणतीही कारवाई होत नाही. याला काय म्हणावं. आणि आमचे प्रतिनिधी का बोलत नाहीत, लोकल नेते आहेत, पुढारी आहेत, ह्याच्यावर का बोलत नाही हे मला कळायला मार्ग नाही. त्याच्यामुळे आपण पत्रकार बनवून हे बघा, हे सगळे कंडिशन बघा. हे काम आज पूर्ण तत्वात झालं. मला वाटतं त्यांना बिलही झालं असेल या कामाचं, पण आजची कंडिशन बघा तुम्ही. लाखो रुपये ते खर्च केलेत. कुठेतरी याला वाचा फुटावी आणि प्रशासनाला जाग यावी, आणि नाहीतर आम्हाला आमच्या मार्गाने वेगळं काहीतरी करावं लागेल. नमस्कार. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. सावंतवाडी तालुक्यातील 14 गावांच्या वीज समस्यांचा पाडाच वाचला. मातोंड गावाला नळ पाणी पुरवठा करणारी विहीर कोसळली, लाखोंचं नुकसान. आणि पालकमंत्र्यांच्या वाढदिवसाचं जोरदार सेलिब्रेशन. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.